Okay, due to some technical problem, the meeting was disturbed. Okay, तर बघा हिस्ट्री जर आपण रिमोट सेन्सिंगची बघायला गेलो तर दिस टेक्नॉलॉजी ऑफ रिमोट सेन्सिंग और मॉडर्न रिमोट सेन्सिंग वॉज बिगन विथ द इन्व्हेन्शन ऑफ कॅमेरा अबाउट 150 इयर्स अगो. 150 वर्षापूर्वी जेव्हा कॅमेरा इन्व्हेंट झाला तेव्हा ही सिस्टीम डेव्हलप करण्यात आली किंवा चालू झाली थोडक्यात एकदा कॅमेराला की. And the idea and practice of looking down at the earth's surface emerged in 1840s. 1840 मध्ये आपण असे फोटो काढू शकतो वरून की ही आयडिया सगळ्यात पहिल्यांदा समोर आली. When the pictures were taken from the camera secured to the threaded balloons for the purpose of topographic mapping. त्यावेळेस काय केलं की बलून जे असतात ज्याच्यात नायट्रोजन वगैरे भरून बलून्स असे हवेत सोडले गेले, ठीक आहे. आणि त्याच्या थ्रू त्या बलूनला कॅमेरा अटॅच करून फोटो कलेक्ट केले गेले फॉर द टोपोग्राफिक मॅपिंग, ठीक आहे. 1840 मध्ये पहिल्यांदा. सॅटेलाइट रिमोट सेन्सिंग कॅन बी ट्रेस्ड टू अर्ली डेज ऑफ द स्पेस एज, ठीक आहे. मग ह्याला आपण जुन्या आणि आणखी पण ट्रेसिंग करू शकतो. बोथ रशियन आणि अमेरिकन प्रोग्राम्स वेन स्टार्टेड तेव्हा पण ह्याचं इन्व्हेन्शन चालूच होतं. And actually began as a dual approach to imaging surface using the several type of sensors from the spacecraft. त्यांनी कॅमेरे जेव्हा नव्हते तेव्हा वेगळं टेक्निक वापरून जमिनीला काय आपल्याला कशी आहे काय काढता येऊ शकतं का, तर रशियानी आणि अमेरिकेने स्टार्ट केलं, ठीक आहे. तो पण त्याच्या थ्रू पण आपण ट्रेसिंग करू शकतो. द टर्म रिमोट सेन्सिंग वॉज फर्स्ट यूज इन युनायटेड स्टेट्स इन 1950s, ठीक आहे. रिमोट सेन्सिंग ही टर्म सगळ्यात पहिल्यांदा कुणी इन्व्हेंट केली तर युनायटेड स्टेट्स अमेरिका आणि इन 1950s बाय एलियन फ्रुटिन ऑफ US, ठीक आहे. So this was the history of remote sensing. Then we will go for the elements involved in the remote sensing. आता remote sensing मध्ये कोणते कोणते एलिमेंट इन्व्हॉल्व्ड आहेत? From the sun, the place which we have to check out, ठीक आहे. ज्या प्लेसचा आपल्याला सर्वे करायचा आहे that place get illuminated from the sun. Then satellite takes its images, it's sent to the station, and after that with collaboration with that radar we get the required information, ठीक आहे. तर याच्या मध्ये बघा काय काय गोष्टी इन्व्हॉल्व होतात. फर्स्ट इज द एनर्जी सोर्स और इल्युमिनेशन सोर्स, दॅट इज ए, ठीक आहे. सन इट इज द इल्युमिनेशन सोर्स और एनर्जी सोर्स, ठीक आहे. देन सेकंड इज रेडिएशन अँड ऍटमॉस्फिअर, दॅट इज बी. आता सूर्यापासून जे काही रेडिएशन्स येतात हे पुन्हा रिफ्लेक्ट होतात, ठीक आहे. आणि ते सॅटेलाइट कलेक्ट करतं, ठीक आहे. म्हणजे इकडून जो प्रकाश आलाय तो रिफ्लेक्ट होऊन मग नंतर सॅटेलाइट कलेक्ट करतात. तर आपण काय म्हणणार रेडिएशन और ऍटमॉस्फिअर, ठीक आहे. ऍटमॉस्फिअर रेडिएशन अँड ऍटमॉस्फिअर, ऍटमॉस्फिअर थ्रू हे रेडिएशन जातात, ठीक आहे. देन थर्ड वन इज सी, यू कॅन सी हिअर सी, ओके. इट इज अन इंटरॅक्शन विथ द ऑब्जेक्ट, ठीक आहे. सूर्याचा प्रकाश ज्या एखाद्या ऑब्जेक्टला आपण पाहतोय त्याच्यावर पडणं म्हणजे इंटरॅक्शन विथ द ऑब्जेक्ट. देन रेकॉर्डिंग ऑफ एनर्जी बाय सेन्सर, ठीक आहे. दॅट इज डी. हे जे सेन्सर्स आहेत हे सेन्सर थ्रू हे एक जो ऑब्जेक्ट असेल त्या ऑब्जेक्ट वरून ते प्रकाश किरण पुन्हा रिफ्लेक्ट केली जातात. ते कोणाकडून रेकॉर्ड केली जातात तर इथं सेन्सर थ्रू ऍब्झॉर्ब केली जातात, म्हणजे कलेक्ट केली जातात, रेकॉर्ड केली जातात. देन ई, दॅट इज ट्रान्समिशन, रिसेप्शन अँड प्रोसेसिंग, ठीक आहे. मग ही जी इन्फॉर्मेशन आहे ही रडारला पाठवली जाते. दॅट इज ट्रान्समिशन, रिसेप्शन अँड प्रोसेसिंग. देन इंटरप्रिटेशन अँड अनालिसिस इज डन ओव्हर देअर. मग हा जो डेटा आहे ऑफिस मध्ये बसून कॉम्प्युटर थ्रू अनालिसिस केला जातो त्याचा, ओके. दॅट इज एफ. आणि देन वी यूज दिस डेटा टू सम ऑफ द ऍप्लिकेशन्स. मग हा डेटा आपण तुमच्या मोबाईल मधल्या एखाद्या ऍप्लिकेशन साठी पाहिजे किंवा ती इन्फॉर्मेशन कुठे पाहिजे तिथं आपण हा वापरणार, ओके. सो दिस इज द सिम्पल एलिमेंट्स इन्व्हॉल्व इन अ रिमोट सेन्सिंग. बघा सगळ्यात पहिलं काय एनर्जी सोर्स अँड इल्युमिनेशन, देन रेडिएशन अँड ऍटमॉस्फिअर, दॅट इज बी. ह्याच्या प्रकाशामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात. देन इंटरॅक्शन विथ द ऑब्जेक्ट, इथं ऑब्जेक्टची इंटरॅक्शन होतं त्याचं. देन रेकॉर्डिंग ऑफ एनर्जी बाय सेन्सर, या सेन्सर थ्रू हा ऑब्जेक्ट बघितला जातो, ठीक आहे. नंतर हा जो डेटा आहे हा रडारला पाठवला जातो, जे कंट्रोल स्टेशन आहे तिथं. त्याला म्हणायचं ट्रान्समिशन, रिसेप्शन अँड प्रोसेसिंग, ठीक आहे. इथं आला तो, ठीक आहे. मे बी इट कॅन बी हँडल्ड थ्रू दिस सॅटेलाइट ऑल्सो. इथून इकडे जातो, इकडून इकडे येतो किंवा डायरेक्टली पण असू शकतो, ठीक आहे. देन दिस डेटा इज इंटरप्रिटेड अँड अनालाइज्ड ओव्हर हिअर, ठीक आहे. हा जो डेटा आहे ऑफिसमध्ये त्याचं इंटरप्रिटेशन अँड अनालिसिस केलं जातं. अँड आफ्टर दॅट
वी यूज दिस डेटा फॉर द व्हेरियस ऍप्लिकेशन. ठीक आहे, मॅप मध्ये वगैरे हा डेटा आपण फॉर व्हेरियस ऍप्लिकेशन आपण वापरतो. So remote sensing, this simply means acquiring a information about a phenomena. एखादी गोष्ट घडत असेल किंवा घडलेली असेल किंवा तिथं असेल, ठीक आहे, तर त्याची इन्फॉर्मेशन अक्वायर करणं म्हणजे कलेक्ट करणं. That's simply called as a remote sensing. So remote sensing means acquiring a information about a phenomenon, object, object or surface. कशा कशाची तर एखादी घडलेली गोष्ट असेल, ऑब्जेक्ट असेल एखादा किंवा एखादा सरफेस असेल, ह्याची इन्फॉर्मेशन अक्वायर करणं. while at a distance from it, म्हणजे थोड्याशा अंतरावर थांबून ही सगळी आपण इन्फॉर्मेशन म्हणजे आपण सॅटेलाइट वरून इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो, बरोबर का? सो दिस नेम इज attributed to recent technology in which satellite and spacecraft are used for collecting the information of it. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण काय करतो, सॅटेलाइट किंवा एअरक्राफ्ट आपण वापरतो इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यासाठी. ठीक आहे, the schematic view is shown over here. You can see over here. सपोज दिस इज द अर्थ सरफेस. हा पूर्ण जो आहे एन्व्हायरमेंट आहे त्याच्याकडचा, आणि दिस इज द सन. ठीक आहे, मग सन कडून अशी एनर्जी येणार, ती एनर्जी कलेक्ट केली जाणार, हे ऍटमॉस्फिअर थ्रू ती जाणार. मग हे इन्फॉर्मेशन जी आलेली आहे म्हणजे सूर्यप्रकाश आले, हे रिफ्लेक्ट होणार. पण ते रिफ्लेक्ट होताना मध्ये ऍटमॉस्फिअर आहे, ऍटमॉस्फिअर मध्ये वेगवेगळे ट्रोपोस्फिअर वगैरे वेगवेगळे लेयर्स आहेत. प्रत्येक लेयरची डेन्सिटी वेगळी आहे, ढग आहेत मध्ये, मॉइश्चर कंटेंट वेगवेगळं आहे, मे बी तिथं व्हॅक्युम असू शकतं किंवा टेम्परेचर व्हेरिएशन पण आहेत. ठीक आहे, तर हे सगळे पास करून ते सेन्सर कडे जातात आणि सेन्सर कडून पुन्हा तो जो डेटा आहे तो डाटा रिसेप्शन किंवा रेकॉर्डिंग मॉड्यूल कडे येतो. ठीक आहे, मग ह्यांना हे सगळे करेक्शन्स अप्लाय करावे लागतात की रिफ्लेक्शन मुळे काय झालं, स्कॅटरिंग मुळे काय झालं, आणखी काय काय गोष्टी घडल्या असतील मध्ये. ठीक आहे, तर एन्व्हायरमेंट कसं होतं त्याच्यानुसार ह्याच्यात चेंजेस होणार आणि डेटा रिसेप्शन पशी तो डेटा येतो. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कन्सिडर करून इट प्रोसेस द डेटा अँड गिव्ह द डेटा प्रोडक्ट. ठीक आहे, मग हा डेटा प्रोडक्ट म्हणजे काय की समजा मराठवाड्यामध्ये किती पाऊस पडतोय किंवा तिथली जमीन कशी आहे ह्याचा जर डेटा आपण कलेक्ट करत असेल तर तो डेटा आपण पूर्ण आलेला तो व्यवस्थित इंटरप्रिटेट करून आपण मांडतोय का सोप्या भाषेत, दॅट इज डेटा प्रोडक्ट. ठीक आहे, डेटा प्रोडक्ट आल्यानंतर त्याचं पुन्हा अनालिसिस करतो की कुठल्या एरियात कसं आहे, कुठल्या एरियात काय आहे, कुठल्या एरियात काय नाहीये वगैरे, हा अनालिसिस करतो. देन इट इज डन विथ द ग्राउंड ट्रूथ. ठीक आहे, आणि अॅक्युरेसी चेक इज डन विथ द बेस मॅप. ठीक आहे, ह्याचं पुन्हा अनालिसिस करताना आपण ग्राउंड कंट्रोल पण गोष्टी कन्सिडर करतो. ठीक आहे, देन दिस डेटा इज गिव्हन टू द जे एक्सपर्ट्स वगैरे असतात. म्हणजे कधी कधी सरकार म्हणतं ना की आम्ही ह्याच्यासाठी समिती स्थापन करू आणि समिती जो निर्णय देईल त्याच्याप्रमाणे आपण हे करू. मग हा जो ही जी समिती वगैरे असते त्यांना हा डेटा वेगवेगळ्या फॉर्म्स मध्ये दिला जातो. मग मे बी इंटरनेट थ्रू दिला जाईल किंवा एखादा बुकलेट त्यांनी बनवून देतील किंवा एखादा प्रेस नोट येईल त्याच्या थ्रू सांगतील की इथं असं आहे तिथं असं आहे. मग ही जी डिसिजन मेकिंग टीम असते गव्हर्नमेंटची, त्या डिसिजन मेकिंग टीम रीड्स दॅट डेटा की ऍक्च्युअली तिथली काय कंडिशन आहे. कारण हा सगळा खेळ कशासाठी चाललाय तर ऍट ऍक्च्युअल कंडिशन्स या टीम समोर मांडणं. ठीक आहे, मग दॅट डिसिजन मेकिंग टीम विल डिस्कस व्हॉट टू डू विथ दॅट डेटा आणि काय आपण लूप होल्स आहेत आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी काय पर्याय आपल्याला निवडावे लागतील. ठीक आहे, मग त्याच्यातून त्यांनी काय देणार तर काहीतरी डिसिजन देणार ना की बाबा ठीक आहे तुम्ही तिथल्या लोकांना तिथं पाऊस पडत नाहीये तर तिथल्या लोकांना पर हेक्टर 5,000 रुपये मदत करा किंवा तिथल्या लोकांना बियाणं द्या तुम्ही किंवा तिथल्या लोकांना पाणी कमी पडते तर तिथं ह्या प्रकारची खतं वापरली तर कमी पाण्यावर येणारी पिकांची बियाणं वाटप करा. व्हॉट एव्हर, म्हणजे जो काय आपला प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी डिसिजन मेकिंग टीम काहीतरी डिसिजन देणार. ठीक आहे, मग दिस डिसिजन इज डिस्कस्ड विथ द बेनिफिशरीज. मग हा जो डिसिजन आलाय सरकार म्हणतं ना की आम्ही तुम्हाला अशा अशा प्रकारची मदत करू, पण त्यातून पण लोक काय म्हणणार की नाही थोडस असं केलं तर बरोबर, म्हणजे त्यांच्याशी डिस्कशन करतो आपण. ठीक आहे, काहीतरी निर्णयापर्यंत आलोय, पुन्हा त्यांच्याशी डिस्कशन करणार आणि त्याच्यानंतर दिस फायनल डिस्कशन इज इम्प्लिमेंटेड ऑन द फील्ड लेवल. ठीक आहे, जे काही त्यांचं डिस्कशन झाले ते फायनल इम्प्लिमेंटेशन करतो आपण ग्राउंड लेवलला आणि त्याचं पुन्हा मॉनिटरिंग करतो थ्रू रिमोट सेन्सिंग. मग तुम्ही काहीतरी डिसिजन दिलंय आणि त्याचा काहीतरी बेनिफिट होतोय का नाही, ऍक्च्युली तुम्ही एखादा प्रॉब्लेम होता म्हणून हे सगळं केलं आणि त्याच्यावर काहीतरी निर्णय घेतला, निर्णय घेतल्यानंतर तो इम्प्लिमेंट केला, इम्प्लिमेंट केल्यानंतर खरंच त्याचा फायदा होतोय
का आणखीन काय त्यात इम्प्रुव्हमेंट करायची गरज आहे, त्याच्यासाठी पुन्हा आपण ही प्रोसेस वापरणार. ठीक आहे, पुन्हा डेटा कलेक्ट करणार, जर काय प्रॉब्लेम असेल तर आणखी काय त्यात करेक्शन करता येतील. सो दिस इज द सायकल फॉर द रिमोट सेन्सिंग. ओके. सो जर रिमोट सेन्सिंग मधले सेन्सर जर आपण बघायला गेलो तर देर आर टू टाइप्स ऑफ द सेन्सर, दॅट इज ऍक्टिव्ह रिमोट सेन्सर आणि पॅसिव्ह रिमोट सेन्सर. ठीक आहे. तर रिमोट सेन्सर बघा कुठले आहेत ऍक्टिव्ह रिमोट सेन्सिंग युजेस अन आर्टिफिशियल सोर्स ऑफ एनर्जी. ऍक्टिव्ह रिमोट सेन्सिंग मध्ये काय करतो आपण, वी यूज द आर्टिफिशियल सोर्स ऑफ एनर्जी, म्हणजे सूर्याचा प्रकाश नाही वापरत आपण, आर्टिफिशियल सोर्स ऑफ एनर्जी वापरतो. फॉर एक्झाम्पल सॅटेलाइट इटसेल्फ कॅन सेंड पल्स एनर्जी विच कॅन इंटरॅक्ट विथ द टार्गेट. ह्याच्यामध्ये बघा, सॅटेलाइट मधून एखादी एनर्जी पाठवली जाते आणि ती एनर्जी पुन्हा रिव्हर्स येते आणि मग त्याच्यावरून त्यांनी इंटरप्रिटेशन करते. पण पॅसिव्हच्या केसमध्ये काय, सूर्याची प्रकाश किरण त्याच्यावर पडतात आणि ती चेक करून आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो. हा बेसिक डिफरन्स आहे. ठीक आहे. तर ऍक्टिव्ह रिमोट सेन्सिंग मध्ये काय, इट युजेस एन आर्टिफिशियल सोर्स ऑफ एनर्जी. फॉर एक्झाम्पल सॅटेलाइट इटसेल्फ कॅन सेट पल्स एनर्जी विच कॅन इंटरॅक्ट विथ द टार्गेट. ओके. इन ऍक्टिव्ह रिमोट सेन्सिंग ह्युमन्स कॅन कंट्रोल द नेचर. ठीक आहे. मग ही जी वेव्हलेंथ वगैरे पास करायची, हे किती पाठवायची किती नाही पाठवायची हे आपल्यावर डिपेंड आहे ना. आपण सॅटेलाइट थ्रू त्याची वेव्हलेंथ कंट्रोल करू शकतो, पॉवर किंवा ड्युरेशन, दिवसा पाठवायची रात्री पाठवायची आपल्या हातात आहे. पण पॅसिव्हच्या केसमध्ये काय, सगळ्या गोष्टी सूर्यप्रकाशावर डिपेंड करतात, तर ते आपल्या हातात आहे का, नाहीये. ठीक आहे. So in active remote sensing, humans can control the nature wavelength and power duration of the source energy. Active remote sensing can be carried out during the day and night time. Okay. Active remote sensing आपण दिवसा आणि रात्री पण करू शकतो, कारण we can control the wavelength, power or anything that जी वेव्ह आपण पाठवणार आहे ती. ओके. सो इट कॅन बी डन इन डे अँड नाईट अँड इन ऑल वेदर कंडिशन. कुठल्याही वेदर मध्ये आपण ही गोष्ट करू शकतो. ठीक आहे. पॅसिव्ह रिमोट सेन्सिंग मध्ये बघा, पॅसिव्ह रिमोट सेन्सिंग डिपेंड ऑन द नॅचरल सोर्स टू प्रोव्हाइड द एनर्जी. पॅसिव्ह रिमोट सेन्सिंग मध्ये दिस इज बेसिकली डिपेंड ऑन नॅचरल सोर्स. सूर्याच्या प्रकाशाची किरण जी येतात त्यांचा उपयोग करून आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करतोय. ठीक आहे. सो फॉर एक्झाम्पल सन इज द मोस्ट पॉवरफुल अँड कॉमनली यूज सोर्स ऑफ एनर्जी फॉर द पॅसिव्ह रिमोट सेन्सिंग. And the satellite sensor in this case records preliminary the radiation that reflected from the target. सूर्याचा प्रकाश किरण पडली आणि ती रिफ्लेक्ट झाली, तर ती रिफ्लेक्ट झालेल्या ह्याच्यावरून आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करत असेल तर त्याला आपण म्हणायचं पॅसिव्ह. पण विमानाने किंवा सॅटेलाइटने कधी एनर्जी पाठवली की तिथून माघारी येत असेल, रडार टेक्निक वगैरे आहे, तर त्याला म्हणायचं ऍक्टिव्ह रिमोट सेन्सिंग. ठीक आहे. ऍक्टिव्हली जर आपण पाठवत काही करत असेल तर ऍक्टिव्ह, आणि पॅसिव्ह म्हणजे सूर्याने पाठवली तर आपण कलेक्ट करणार, तर ह्याला बोलायचं पॅसिव्ह. तर इथे डिफरन्स दाखवलाय बघा, ऍक्टिव्ह रिमोट सेन्सिंग आणि पॅसिव्ह रिमोट सेन्सिंग. ठीक आहे. सूर्याची किरण याच्यावर पडली आणि ती इकडे घेतली, रिफ्लेक्टेड पॅसिव्ह एनर्जी. किंवा डायरेक्ट एखादा प्रकाश आहे, प्रकाशाचं साईन ते डायरेक्ट इमिट करत असतील तर त्याला पण पॅसिव्ह म्हणणार. पण ऍक्टिव्हच्या केसमध्ये काय, इकडून एनर्जी जाणार आहे, तीच रिव्हर्स येणार आहे. इथं बघा पॅसिव्ह मध्ये इकडून काही जात नाहीये, फक्त येतंय. म्हणजे मे बी इथं सूर्य असेल किंवा नसेल, जर ह्या घरांनी जर एखादी एनर्जी पास केली, म्हणजे बल्ब लावला त्या घरावर, तर ते पण एक एक्झाम्पल आहे पॅसिव्हचं. ठीक आहे. इमिटेड पॅसिव्हचं आहे आणि हे रिफ्लेक्टेड पॅसिव्ह. ह्याच्यावरचा बल्ब असेल म्हणजे जो डाटा सेंड करतोय आणि जोच कलेक्ट करतोय, म्हणजे सॅटेलाइटनीच पाठवलं, सॅटेलाइटनीच कलेक्ट केलं, तर त्याला ऍक्टिव्ह आहे. सॅटेलाइट ऍक्टिव्ह आहे का त्या केसमध्ये, आहे. पण ह्याच्यात बघा सॅटेलाइट काय पाठवत नाही, पण इकडून प्रकाश तुम्ही पाठवलाय ह्या इमेजवरून, एक तर ती सूर्याच्या प्रकाशामुळे पाठवलाय किंवा त्यांनी तिथं बल्ब लावलाय म्हणून पाठवलाय. सॅटेलाइट ऍक्टिव्हली काय करतोय का, फक्त रिसिव्ह करतोय. ह्याच्यात ह्या दोन्ही केसमध्ये आहे ना, इकडे बघा बाण सगळे इकडे आहेत, इथं पण बाण इकडे आहे, म्हणजे ह्याच्यात पॅसिव्ह आहे, सॅटेलाइट स्वतः काहीच करत नाही. पण ह्याच्यात सॅटेलाइट ऍक्टिव्ह आहे, कारण तो सेंड करतोय आधी आणि मग रिसिव्ह करतो. Now these are some of the advantages of remote sensing. It provides a regional view of the large area. एखादा एरिया असेल तर त्याचा आपल्याला रिजनल व्ह्यू जर पाहिजे असेल तर इट प्रोव्हाइड्स अस रिजनल व्ह्यू ऑफ द लार्ज एरिया. ओके. ऑल्सो इट प्रोव्हाइड्स द रिपीटेटिव्ह लुक्स ऍट द सेम एरिया. एखाद्या एरियाचा आपल्याला
दर 10 महिन्यांनी किंवा दर 6 महिन्यांनी कसं चेंजेस होते ते बघायचं असेल तर आपण रिमोट सेन्सिंग थ्रू इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकतो. रिमोट सेन्सर सी ओव्हर द ब्रॉडर पोर्शन ऑफ द स्पेक्ट्रम दॅन अ ह्युमन आय. ठीक आहे, आपण एखादा एरिया आपण जास्तीत जास्त किती बघू शकतो? थोडा. पण सॅटेलाइट जर आपण खूप वर पाठवलं तर आपण खूप मोठा एरिया बघू शकतो. portion of the spectrum than human eye. It provides the geo-referenced, that is digital data. ठीक आहे, आपल्याला डिजिटल डाटा मिळतो किंवा जिओ रेफरन्स्ड डेटा मिळतो. some remote sensor operate in all seasons at night and bad weather also. ठीक आहे, रात्री पण किंवा बॅड वेदर मध्ये पण आपण ऍक्टिव्ह रिमोट सेन्सर्स वापरू शकतो. ठीक आहे. Now we will go for the disadvantages of this remote sensing. Disadvantages काय? It is expensive to build and operate. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय आहे तर इट इज एक्सपेन्सिव्ह टू बिल्ड अँड ऑपरेट. बिल्ड करणं आणि ऑपरेट करणं हे महाग आहे. ठीक आहे, कॉस्टली आहे. देन इट नीड्स अ ग्राउंड व्हेरिफिकेशन. याच्यामध्ये आपल्याला ग्राउंड व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. नॉट द बेस्ट टूल फॉर द स्मॉल एरिया. इट इज नॉट द बेस्ट टूल फॉर द स्मॉल एरिया. म्हणजे छोटा एरिया जर कव्हर करायचा असेल तर डिफिकल्ट आहे. मोठा एरियाच कव्हर होणार ना तुम्ही सॅटेलाइट थ्रू करताय. आणि नीड्स अन एक्सपर्ट सिस्टीम टू एक्सट्रॅक्ट द डेटा. एखादा डेटा जर त्यातून बाहेर काढायचा असेल तर एक्सपर्ट टीम लागणार तुम्हाला. हे डिसएडव्हान्टेजेस आहेत. Now these are some of the energy source and definitions which we come across in the remote sensing. Okay, the energy source or illumination. तर काय the first requirement of remote sensing is to have an energy source. किंवा एखादी गोष्ट पाठवतात असेल तर that illuminates and provides the electromagnetic energy to target of the interest. ठीक आहे, हा झाला energy source or illumination. ठीक आहे. Then radiation and atmosphere. As the energy travels from the source to the target, it will come in contact with the interact with the atmosphere and it passes through. It has an interaction maybe takes place in a second time as the energy travels from a target to the sensor. हे जे definition आहे हे लिहून घ्या. एक्सप्लेन करतो त्याच्यावर असतं बघ. ठीक आहे. Please write these definitions as these definitions are important and the chances of the question from this is more. Okay. हा सिक्वेन्स आहे. ह्या सिक्वेन्सने आपलं रिमोट सेन्सिंग होतं. ठीक आहे.
Okay, I hope you might have written this. तर आपण बघूया वन बाय वन. What is mean by energy source or elimination? It is the first म्हणजे प्रोसेस दिली रिमोट सेन्सिंगची. It is the first requirement for the remote sensing is to have an energy source. सूर्याचा प्रकाश किंवा active source पाहिजे. For which it eliminates and provides the electromagnetic energy to target of interact. Okay. Then radiation and the atmosphere. आता ही जी एनर्जी आहे ही energy radiate होणार through the atmosphere. So as the energy travels from the source to the target, it will come in contact with the interact with the atmosphere and passes through. This interaction may take place a second time as the energy travels from a target to the sensor. Okay. Then we come for the interaction with the target. Once the energy makes its way to the target through the atmosphere, it interacts with the target and depending on the properties, both the target and the radiations. Then recording of the energy by the sensor. मग energy record केली जाते sensor कडून. Then transmission, reception and processing. The energy is recorded by the sensor has to be transmitted often in electronic form and it receiving and processing the station where the data is processed. मग ground station ला ही data process केला जातो. Okay. Then interaction and interpretation and analysis. So data analyze केला जातो and then it is used for the various applications. That is the final element of the remote sensing process is achieved when we apply this information have been able to extract from the imaginary and about the target in order to better understand it. म्हणजे हा जो डेटा हा सिंपल लँग्वेज मध्ये तुम्हाला समोर मांडला जातो. ओके. So these are the main 7 elements from which we compromise or compose a remote sensing process from beginning to end and we will have to continue this in a sequential order. म्हणजे आपल्याला पुढे दिलेलं आहे. ठीक आहे. रिमोट सेन्सिंग इन अ सिक्वेन्शियल ऑर्डर. ठीक आहे. मग कशी प्रोसेस जाते रेफरन्स डाटा एअर डेटा आणि डिजिटल डेटा आपण कलेक्ट करतो. हा डेटा आपण व्हिज्युअल आणि डिजिटल फॉर्म मध्ये कलेक्ट करतो, त्याचं इंटरप्रिटेशन करतो. देन दिस इन्फॉर्मेशन इज गिवन इन द फॉर्म ऑफ इन्फॉर्मेशन प्रोडक्ट दॅट इज मॅप, स्टॅटिस्टिक अँड जीआय शीट. आणि त्याच्यानंतर दिस डेटा इज युज्ड फॉर द टार्गेट ऑडियन्स दॅट इज युजर किंवा डिसिजन मेकर. ओके. Just draw this diagram in your notebook. Okay. We will take the practical from 11 to 12. Okay. I will just close this meeting. Otherwise, I will stop and continue this meeting. Okay. You just be in a lecture.